ही झटणारी जी असतात त्यांच्यामध्ये काहीतरी चुणूक असते, त्यांच्यामध्ये काहीतरी कर्तृत्व गाजवण्याची धमक असते. आणि अशी जी धडपडणारी पोरं आहेत ही द्यायची फेकून आणि ह्या पुढाऱ्याचं पोरं आहे त्याला घ्या पुढं. त्यामुळं एखाद्या पुढाऱ्याचं पोरगं कर्तृत्वान असेल तर जरूर स्वीकारा, परंतु बळच एखादं शेंबडं असलं तरी त्याला स्वीकारा असं कसं चालेल? त्याला त्याचं नाक नीट पुसता येत नसेल तर लोकांचं काय कामं करणार? फक्त आमचं पोरगा आहे, आमचा नातू आहे, आमचा पंतू आहे म्हणून स्वीकारा असं होत नसतंय. तो काळ गेला आता आणि तो घालवला पाहिजे. तो तुम्ही आम्ही घालवला पाहिजे, कारण आम्ही सामान्य कुटुंबातले आहोत. बळजबरीनं कुणाला बोखांडी घेऊन बसलात तर 100 वर्ष माघारी जाल. ज्यांना लोकांच्या बद्दल आदर आहे, लोकांची कदर आहे, सर्वसामान्य माणसाचं दुःख अण्णाभाऊ साठेंना जसं स्वतःच्या समाजातल्या कष्टकऱ्यांचं दुःख त्यांना कळलं आणि ती व्यथा त्यांनी पोवाड्यातनं मांडली, तसंच सर्वसामान्यांचं दुःख जे आहे, त्याची अडचण आहे ती माझी स्वतःची अडचण आहे अशी मनापासून ज्या नेत्याला वाटतं तो खऱ्या अर्थानं लोकांच्या उपयोगाला पडतो. काकासाहेब साठेंनी आयुष्य झिजवलं या मतदारच्या संघाकरता, या तालुक्याच्या करता, लोकांची कामं करण्याकरता. त्यांनी झिजवलं, तसे कार्यकर्तेही घडवले. ते घडलेले कार्यकर्ते जे आहेत त्यातला आमचा बालाजी साठे असेल, अजून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचा नंदकुमार असेल, बच्चन असेल, बालाजी पवार, सॉरी काही साठे मुलं, बालाजी पवार जो आहे, मगाशी पण बालाजी साठेच म्हटलं का मी? नाही ना, पवारच म्हणलं. माझ्या मतदारसंघात एक बालाजी साठे, त्यामुळे ते जरा गडबड झाले. बालाजी पवार जो आहे, असे कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते हे तयार होतात आणि हे तयार झालेले कार्यकर्ते जे आहेत ते संघर्ष करत करत तयार होतात आणि संघर्षातनं आलेला जो कार्यकर्ता असतो त्याला सगळ्याचे दुःख कळतात. जे आयतं चमचा, सोन्याचा चमचा घेऊन जे जन्माला आलाय ना त्याला गोरगरिबाची दुःख कळत नाही. त्यामुळे ज्याला आपली दुःख कळतात त्यांच्या हातामध्ये भविष्य काळातली नेतृत्वाची सूत्र जी आहेत ती गेली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये समाजाचं भलं आहे, त्याच्यामध्ये समाजाचं हित आहे. उद्या जर मी लोकांची कामं करण्यामध्ये नालायक ठरलो तर मला देखील लोकांनी घरी बसवलं पाहिजे.